स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणात काँग्रेसचे नेते विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या खटल्याची सुनावणी समन्स ट्रायल म्हणून होणार आहे आणि याबाबतचा अर्ज विशेष न्यायाधीश अमोल शिंदे यांनी सोमवारी मंजूर केला। स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी लंडनमध्ये अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणात राहुल गांधी यांच्याविरुद्ध सावरकर यांचे नातू सात्यकी यांनी न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता। राहुल गांधी यांचे वकील मिलिंद पवार यांनी हा खटला ऐतिहासिक प्रसंग आणि घटनांवर अवलंबून आहे आणि या खटल्यामध्ये बचाव पक्षाला उलट तपासणी घ्यावी लागणार आहे। मात्र या खटल्याची सुनावणी ही समरी ट्रायल म्हणून घेतल्याचा बचाव पक्षाला विस्तृत आणि सखोलपणे साक्षीदारांची उलट तपासणी घेता येणार नाही असं राहुल गांधींच्या वकिलांनी युक्तिवादात न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं। या प्रकरणात पुढची सुनावणी आता 25 एप्रिलला होणार आहे।